नमस्कार। डिजिटल ॲग्रो अकॅडमी यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो। आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट। राज्यामध्ये जे आहे नेमका पावसाचा प्रभाव जो आहे तो 6 ऑक्टोबर, 7 ऑक्टोबर, 8 ऑक्टोबर आणि 9 ऑक्टोबरपर्यंत कशा प्रकारचा राहणार आहे, कोणत्या भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस, कोणत्या भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर कोणत्या भागांमध्ये वातावरण एकदम स्वच्छ राहील, सूर्यप्रकाश त्या ठिकाणी बघायला मिळेल, या सर्व बाबींची आपण या ठिकाणी अपडेट ही बघणार आहे। ही जी अपडेट आपण घेतलेली आहे ही घेतलेली आहे आपण लाईव्ह सॅटेलाइट इमेजेसच्या इन्फॉर्मेशनद्वारे, आणि त्याचबरोबर आपण या व्हिडिओमध्ये जे आहे हवामान अभ्यासक पंजाब डक यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे ते सुद्धा सविस्तरपणे बघणार आहे। त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल। आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील। चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया। तर राज्यामध्ये जे आहे 6, 7, 8 आणि 9 ऑक्टोबरपर्यंत अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी मुसळधार पावसाची सक्रियता आपल्याला दिसून येणार आहे। त्याचबरोबर राज्यातील अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी वातावरण हे स्वच्छ देखील असेल, उन्हाचा कडक प्रभाव देखील बघायला मिळणार आहे। यामध्ये पावसाची जी सर्वाधिक सक्रियता आपल्याला बघायला मिळेल ती म्हणजे विदर्भ, त्याच्यानंतर जो आहे कोकण, कोकणामध्ये सर्वाधिक, आणि मध्य महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद होताना पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये आपल्याला दिसून येणार आहे। बाकी इतरत्र भागांमध्ये मात्र वातावरण स्वच्छ राहून कडक उन्हाचा प्रभाव त्या ठिकाणी बघायला मिळेल। यामध्ये जे आहे एकेका भागाचा जर आपण विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर ही जी साईड आहे, हा जो भाग आहे, या भागामध्ये आपल्याला पावसाची जी सक्रियता आहे ती पुढील 2 ते 3 दिवस म्हणजेच की 6, 7 आणि 8 ऑक्टोबरपर्यंत कुठंच त्या ठिकाणी दिसून येणार नाही। वातावरण स्वच्छ असेल, उन्हाचा कडक प्रभाव त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे। 9 ऑक्टोबर रोजी मात्र वातावरणामध्ये थोडा बदल होऊन ढगाळ वातावरण सक्रिय राहील व काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळेल। त्यानंतर जे आहे पश्चिम विदर्भाचा विचार करता अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील समान परिस्थिती असणार आहे। 6 व 7 ऑक्टोबरला कुठंच पावसाची सक्रियता बघायला मिळणार नाही। 8 व 9 ऑक्टोबरला ढगाळ वातावरण सक्रिय होऊन काहीच्या क्वचित भागांमध्ये आपल्याला रिमझिम पावसाची सक्रियता, हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील। त्यानंतर मराठवाड्याचा विचार करता मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये देखील वातावरण हे स्वच्छ राहणार आहे, कुठंच पावसाची जास्त सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळणार नाही। यामध्ये 6 व 7 ऑक्टोबरला एकदम कडक उन्हाचा प्रभाव त्या ठिकाणी बघायला मिळेल। 8 ऑक्टोबरला सुद्धा स्वच्छ वातावरण राहील व 9 ऑक्टोबरला काही ठिकाणी पावसाच्या रिमझिम सरी बरसताना दिसून येतील। त्यानंतर लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती, संभाजीनगर या भागामध्ये मात्र आपल्याला 6 ऑक्टोबरला त्या ठिकाणी वातावरण स्वच्छ बघायला मिळेल। 7 ऑक्टोबरला जे आहे दुपारपासून ढगाळ वातावरण होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे व काहीशा क्वचित भागांमध्ये पाऊस बरसण्याची सुद्धा सक्रियता वर्तवली गेली आहे। त्यामुळे 7 व 8 ऑक्टोबरला या भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो। त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा विचार करता सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये मात्र आपल्याला 6, 7 ऑक्टोबर रोजी ढगाळ वातावरण सक्रिय राहून मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळेल व 8 व 9 ऑक्टोबरला पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे आणि अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो या भागामध्ये बघायला मिळेल। सातारा, सांगली, शिरवळ हा जो संपूर्ण भाग आहे तो या भागामध्ये पावसाची सक्रियता आणखीन जास्त वाढण्याची शक्यता ही जी आहे 72 तासांनंतर वर्तवण्यात आलेली आहे। त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे कोकणाचा, कोकणामध्ये आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये राहून पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळणार आहे। पाऊस जो आहे तो अतिशय जोरदार असणार आहे, पुढील जे आहे दिवस पावसाची सक्रियता कंटिन्यू या भागामध्ये असणार आहे। 6, 7, 8 आणि 9 ऑक्टोबर या 4 दिवस आपल्याला या भागांमध्ये अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार पावसाची सततधार ही बघायला मिळणार आहे। त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरच्या भागामध्ये देखील आपल्याला जे आहे 7 व 8 ऑक्टोबर रोजी पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील। त्यानंतर 9 ऑक्टोबरला वातावरण मात्र स्वच्छ राहील, 6 ऑक्टोबरला सुद्धा वातावरण स्वच्छ राहण्याची शक्यता आहे। त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे
मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्ये आपल्याला जी आहे पावसाची सक्रियता ही 6 ऑक्टोबर रोजी दिसून येणार नाही. 6 ऑक्टोबरला स्वच्छ वातावरण बघायला मिळेल, सूर्यप्रकाश देखील असेल, मात्र 7 ऑक्टोबरच्या संध्याकाळपासून आपल्याला जे आहे पावसाची सक्रियता, हलक्या स्वरूपाच्या पावसाची सक्रियता बघायला मिळेल. ती पावसाची सक्रियता, पावसाची सततधार ही आपल्याला 8 ऑक्टोबर रोजी त्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी चालू दिसणार आहे. मात्र 9 ऑक्टोबरला परत एकदा वातावरण खुल्लं होईल आणि स्वच्छ वातावरण बघायला मिळेल. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या भागामध्ये 6 व 7 ऑक्टोबरला स्वच्छ वातावरण, त्यानंतर 8 व 9 ऑक्टोबर हे 2 दिवस जे आहेत या 2 दिवसांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नदी नाल्यांना पूर येण्याची सुद्धा शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, खान्देश या भागामध्ये आपल्याला जे आहे 6, 7 व 8 आणि 9 चारही दिवस आपल्याला स्वच्छ वातावरण बघायला मिळणार आहे. कडक उन्हाचा प्रभाव देखील बघायला मिळणार आहे. काहीशा क्वचित भागांमध्येच आपल्याला पावसाच्या हलक्या स्वरूपाच्या सरी बरसताना दिसून येतील, बाकी इतरत्र भागांमध्ये स्वच्छ वातावरण असेल. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये पुढील 4 दिवस म्हणजेच की 6, 7, 8 आणि 9 ऑक्टोबर पावसाची अपडेट राहणार आहे. काही भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार पाऊस तर अनेक भागांमध्ये वातावरण हे स्वच्छ राहण्याची शक्यता यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. तर हीच होती आपली पुढील 4 दिवसांची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वदाती मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.